हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला चौक येथील नडाळ गावात एक सुंदर मंदिर झालं आहे ते दाखवण्यासाठी आज तुम्हाला मी तिकडे नेत आहे। आणि समोरच पहा, एकदम वाईट अक्षरात आहे ते मोरबे धरण आहे। हे एक मंदिर नसून 5 मंदिर आहेत। तर चला कसं आहे ते तुम्हाला मी तिथे जाऊनच दाखवते। कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। अनंत कोटि ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय। साईनाथ महाराज की जय। तुझ सुख करता तुझ दुःख हरता अवघ्या दिनाच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे चरणी ठेवी तो माथा। गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय। तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध
महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी जागवी तो रात सारी. आज गोंधळाला ये अनाद निर्गुण प्रगटली भवानी. अनाद निर्गुण प्रगटली भवानी. मोहमहिषासुर मर्दाना लागली. विविध तापाची करावया झाडली. विविध तापाची करावया झाडली. भक्ताला
हा आहे लाल महल. एनडी स्टुडिओमध्ये सेटअप उभारला आहे. आता व्हिडिओ मी ते एंड करते. तर चला पुढच्या व्हिडिओत भेटूया. तोपर्यंत बाय.